रायगडच्या महाड तालुक्यातील तळीये गावाच्या कोंडाळकरवाडीवर दरड कोसळल्याच्या घटनेला एक वर्ष पूर्ण झाले, मात्र अजूनही ग्रामस्थांच्या मनात त्या दुर्घटनेच्या आठवणी ताज्या आहेत. या दरड दुर्घटनेमुळे कोंडाळकरवाडीतील 66 घरं मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेली. या दुर्घटनेमध्ये 87 ग्रामस्थांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आज तळीयेमध्ये सामुदायिक शोकसभेचं आयोजन करण्यात आलं असून पुनर्वसन न झाल्याबाबत दरडग्रस्तांनी खंत व्यक्त केली आहे. या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन कदम यांनी. गतवर्षी 22 जुलै 2021 रोजी तळीये गावामध्ये दरड कोसळली. महाड तालुक्यातले तळीये गाव या दरड दुर्घटनेमध्ये पूर्ण बेचिराग झालं, बेपत्ता झालं. 66 घरं या डोंगरामधनं आलेल्या ओसऱ्याखाली गाडली गेली. या ठिकाणी एकमेव घर आहे जे शाबूत कंडिशनला आहे, बाकी सर्व घरं आहेत ही गाडली गेली. यामध्ये टोटल 87 लोकांचा दरडीखाली गाडून मृत्यू झाला. यामध्ये शासनाने त्यावेळेला तात्पुरतं पुनर्वसन केलं आणि तातडीने शासनाने अशी आश्वासन दिली होती की यांचं पुनर्वसन तातडीने केलं जाईल. मात्र आज 365 दिवस म्हणजे एक वर्ष पूर्ण होते दरड दुर्घटनेला, मात्र अद्यापही तळीये दरडग्रस्तांचं पुनर्वसन झालेलं नाही. सचिन कदम, साम टीव्ही, रायगड.